नमस्कार, अन्नपूर्णा केसीएफ मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तीळ व गुळाची चिक्की। प्रथम आपण पाहू तीळ व गुळाचे फायदे। घट्ट व काळे केस, हाडांची मजबूती, सौंदर्य वाढवण्यासाठी, थंडीमध्ये उष्णतेसाठी, कॅन्सर पासून बचावासाठी, निरोगी हृदयासाठी असे बरेच फायदे आहेत। चला आता रेसिपी पाहू। प्रथम ताट आणि बेलण्याला तूप लावून घेऊ, ज्याने की चिक्की व्यवस्थित निघेल। एक वाटी तीळ कढईत घेऊ। आता ही तीळ मध्यम आचेवर भाजून घेऊ। सतत ढवळत राहा, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजेल। तीळ तपकिरी भाजले आहे व खमंग वास येत आहे। आता गूळ वितळून घेऊ। तूप 1 चमचा, वाटलेले गूळ 1.5 वाटी, परतत रहा। गूळ वितळत आहे। गूळ चांगले वितळले आहेत। चला तर आता गुळाचा पाक तपासून घेऊ। थंड पाण्याची वाटी घेऊ, त्यात दाखवल्याप्रमाणे थोडीशी चाचणी टाकू। आता बोटाने एकत्र करून तपासून घेऊ। चाचणीचा पाक मऊ आहे। आपला पाक अजून तयार नाही। मंद आचेवर 1 मिनिट ढवळा। वापस तपासू। पाकाचा खडा वाजत आहे, म्हणजे गुळाचे पाक व्यवस्थित बनले आहे। भाजलेले तीळ आता गुळामध्ये टाकून घेऊ। इलायची पावडर 1 चमचा, दालचिनी पावडर पाव चमचा। तुम्ही यात केवडा एसेन्स पण टाकू शकता। व्यवस्थित ढवळून घ्या। हे व्यवस्थित ढवळून झाले आहे। चला तर आता चिक्की बनवून घेऊ। मिश्रण तूप लावलेल्या ताटावर टाकू। एक मिनिट थंड होऊ द्या। थंड झाल्याने बेलण्याला चिटकणार नाही। सावकाश लाटा। एक समान कडेपर्यंत लाटा। 2 ते 3 मिनिट थंड होऊ द्या। चला तर चिक्की कट करून घेऊ। चाकूने किंवा पिझ्झा कटरने कट मार्क करा। पिझ्झा कटर वापरल्याने कट मार्क सरळ येतात। दोन मिनिट थंड होऊ द्या। उलटण्याचे सहाय्य। ही झाली कुरकुरीत चिक्की तयार। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका।